नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आंबा काजू बागायतदारांना नुकसान भरपाई तातडीने द्या. राजू शेट्टींची सरकारला 22 तारीखपर्यंत मुदत. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी, पालकमंत्री नितेश राणेंची ग्वाही. आणि सरकारनं अजूनही पंचनाम्यांचे आदेश दिले नाहीत, वैभव नाईक यांचं टीकास्त्र. आता पाहूया सविस्तर बातम्या. आखाती देशात सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीमुळे भारतात गॅस इंधनाचा तुटवडा निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारनं व्यावसायिक सिलेंडर पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या निर्णयाचा थेट परिणाम सिंधुदुर्गातील हॉटेल व्यावसायिकांना बसू लागला आहे. पाहूयात. इराण, इस्रायल, अमेरिका या युद्धाचे परिणाम आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक गॅसधारकांना बसत आहेत. सिंधुदुर्गामध्ये आता व्यावसायिक गॅस हे मिळत नाही आहेत, साठा देखील उपलब्ध नाही आहे असं गॅसधारकांचं म्हणणं आहे. त्यामुळे हॉटेल व्यावसायिकांना हॉटेल बंद करण्याची वेळ येते आहे. सध्या आपण पाहतो कणकवलीजवळ ह्या हॉटेलमध्ये आहेत. हॉटेल व्यावसायिकांमध्ये सध्या पुढील 1 ते 2 दिवसच पुढे एवढा साठा व्यावसायिक सिलेंडरचा आहे. काही हॉटेल व्यावसायिक इथे या हॉटेलमध्ये वावरत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकी काय परिस्थिती आहे. सध्या हॉटेलमध्ये व्यावसायिक सिलेंडर मिळत नाही आहे. एजन्सीकडे गेल्यानंतर ते काय सांगतायत, नेमकं काय सांगाल? सध्या हॉटेल व्यावसायिकांना सिलेंडर कमर्शियल उपलब्ध होत नाही. काही दिवस आता साठा 2 दिवस एवढाच आहे. काय करणार, हॉटेलवाल्यांना जर कमर्शियल सिलेंडर उपलब्ध नाही तर सरकारने आम्हाला घरगुती सिलेंडरचा तरी वापर करायला सांगितला पाहिजे होता. म्हणजे आम्हाला दिले पाहिजेत घरगुती सिलेंडर, तर आमचं कुठेतरी हे रोजीरोटीचं चालेल. तर ह्या सगळाच प्रॉब्लेम निर्माण होऊन बसतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कामगारांचा प्रॉब्लेम होतो. आमचा प्रॉब्लेम झाला आहे, कामगारांचा होणार. त्याशिवाय आम्ही ज्याच्याकडून हे वस्तू खरेदी करतो त्यांचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होणार. त्यामुळे सरकारने याच्यावर तातडीने काहीतरी उपाययोजना केली पाहिजे असं आमचं मत आहे. एजन्सीकडे गेल्यानंतर काय सांगता तुम्हाला? व्यावसायिक सिलेंडर सध्या उपलब्ध होतोय काय? नंबर लावले घेऊन घेतात किंवा कधी संपलं सांगितलं? ते सांगतात काय त्यांचा जो KYC नंबर जो आल्यानंतरच तुम्हाला OTP आल्यावरच तुम्हाला तो सिलेंडर मिळणार, नाही तर तुम्हाला थांबावं लागेल 21 दिवस नाही तर 25 दिवस. त्यांचा जो आता काय रूल दिला आहे तो, त्याच्यामुळे सगळ्यांचीच गैरसोय झाली आहे. एवढी रांग लागते गॅसच्या एजन्सीला की आम्हाला ते बघूनही वाईट वाटतं. लहान लहान म्हणजे म्हातारी कोतारी जे माणसं आहेत ना, ती सगळेच जण त्या रांगेत उभे राहतात. हे म्हणजे त्याच्यापेक्षा सिलेंडरपेक्षा हा खर्चच जास्त होतोय. रिक्षेचा खर्च, बाकी येणे जाण्याचा खर्च, त्याच्यामुळे लोकांचे एवढे हाल होत आहेत की काय करावं आणि काय नको. आज आलं तर उद्या या, परवा या, हे असं सांगत राहतात. त्यामुळे सिलेंडरचा खूपच तुटवडा निर्माण झाला आहे. काय सिलेंडर नाही तर जेवण कसं बनवायचं? चुलीवरती जेवण तर बनवणं एवढं शक्य नाही एवढा. त्यामुळे काय सगळ्यांकाच जरा आता वांदीच चालू आहे सगळ्यांचे. काय सांगतायत गॅस एजन्सीदार? नाही, गॅस एजन्सीनं आता पण काय बोलणार? काय वर्णत काय ते युद्धामुळे ते चालू आहे ना, त्यामुळे काय कोणाला काय बोलू शकत नाही. बंद ठेवायची वेळ? हो, सांगू शकत नाही. सिलेंडर नाही, सिलेंडर एक मूलभूत हे आहे ना आपला, त्यामुळे काय सांगू शकत नाही. सिलेंडर नाही तर हॉटेल धंदे कसे काय चालणार? एवढं हे चुलीवर वगैरेवरती करून हे नाही ना, तेवढं शक्य नाही. तेवढं काय सांगणार? व्यवसाय तर सिलेंडर नाही भेटले तर काय धंदा बंद ठेवावा लागणार. बाकी काही विषय मोठा तेवढा नाहीच आहे. गॅस एजन्सीदार काय सांगतायत? काय उपलब्ध होईल किंवा ते बोलतात की अजून काय तेवढी काय त्यांच्याकडनं माहिती नाही आहे त्यांच्याकडे. ते म्हणतात की आम्हाला जसं भेटेल तसं ते आम्ही देऊ शकतो. प्रशासन म्हणते की मुबलक साठा उपलब्ध करून देण्यात येईल असं देखील म्हणतात. अजून तर आमच्या तगत तर ते काय आलं नाही. हॉटेलमध्ये सिलेंडर आता मिळत नाही आहे. हॉटेलमध्ये सिलेंडर मिळत नाही, मग आम्ही काय करणार? म्हणजे आमचं कसं पोटपाणी कसं चालणार पुढे? बरोबर ना, आम्ही कामधंदा कसा करणार? आम्हाला एक व्यवसाय काय, हाच आमचा पोटपाणी आहे दिवसाचा. मग आम्हाला उपाश्रयाची पाताच येणार आहे असं की सिलेंडर नाही तर हॉटेल पण बंद राहणार, राहू शकतं. निश्चितच हॉटेल जर बंद राहिलं तर संपूर्ण जी आहे अर्थव्यवस्था ही ठप्प होऊ शकते. एकंदरीत याच हॉटेलवर म्हणजे सगळ्याच सिंधुदुर्गातील जिल्ह्याच्या हॉटेलवर किराणा मालाची दुकाने असेल, त्यानंतर मटण असेल, चिकन असेल, किराणा जर सर्व जे कामगार असतील यांच्यावर अशी एकंदरीत परिस्थिती या सिंधुदुर्गाच्या आर्थिक जी आहे ती देवाणघेवाण थांबवू शकते. त्यामुळे हॉटेल व्यावसायिक सध्या अडचणीत आहेत आणि जर व्यावसायिक सिलेंडर नाही मिळाले तर उद्या हॉटेल व्यवसाय बंद करण्याची भीती हॉटेल व्यावसायिकांना वाटते. काही हॉटेल व्यावसायिकांनी सांगितलं जर कमर्शियल सिलेंडर मिळत असतील तर आम्हाला घरगुती सिलेंडर वापरण्याची परवानगी देखील द्यावी असं काही जणांनी सांगितलं आहे. उमेश बुचडे, कोकण साध लाईव्ह, कणकवली.
बांदा इथं हार्डवेअरच्या दुकानास मध्यरात्री 1च्या सुमारास भीषण आग लागली असता वेंगुर्ला नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला कळवण्यात आलं. यानंतर बंब बांदा येथे घटनास्थळी रवाना झाला. तिथे पोहोचल्यावर कुडाळ MIDCचा अग्निशमन दलासह सावंतवाडी दोडामार्ग अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केलेत. बांदा इथं हार्डवेअरच्या दुकानास मध्यरात्री 1च्या सुमारास भीषण आग लागली असता वेंगुर्ला नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला कळवण्यात आलं. यानंतर बंब बांदा येथे घटनास्थळी रवाना झाला. तिथे पोहोचल्यावर कुडाळ MIDCच्या अग्निशमन दलासह सावंतवाडी दोडामार्ग अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. घटनास्थळी फायरमन नरेश परब, ड्रायव्हर भाऊ कुबल व कर्मचारी अजय जाधव, पंकज पाटणकर आदी उपस्थित होते. आंबा काजू बागायतदारांच्या मोर्चात आज मंत्री नितेश राणे उपस्थिती दर्शवली. राजू शेट्टी असलेल्या व्यासपीठावरती मंत्री नितेश राणे पाहायला मिळाले. उपस्थित असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, आंबा काजू संघटनिक पदाधिकारी, आज आपल्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये भव्य असा आपल्या सगळ्यांचा मोर्चा आपण इथे काढलेला आहे. आणि हा मोर्चा जसा आपण सगळ्या जणांनी उल्लेख केला, हा कुठल्या एका पक्षाचा, कुठल्या एका झेंड्याखाली मोर्चा नाहीये, पण आमच्या सिंधुदुर्गच्या प्रत्येक आंबा बघायला शेतकऱ्यांच्या भावना या सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजे, सरकारपर्यंत त्याची तीव्रता कळली पाहिजे, यासाठी आज आपण सगळेजण रस्त्यावर उतरलेला आहे. आज मी जे आपल्यापर्यंत आलेलो आहे, आमच्या जिल्हाधिकारी मॅडम आलेले आहेत. आम्ही आज सरकारचे प्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांचा आवाज, ही तीव्रता सरकारपर्यंत पोहोचली पाहिजे, त्याच्यामधला दुवा म्हणून आम्ही इथे किंवा मी इथे उपस्थित आहे, हे आवर्जून तुम्हाला इथे मी उल्लेख करतो. मी स्वतः कलेक्टर मॅडम आणि अन्य कृषी अधिकाऱ्यांबरोबर जाऊन देवगडच्या काही भागांमध्ये फिरलेलो आहे. वेंगुर्ल्याच्या शेतकऱ्यांशी माझी चर्चा झालेली आहे. 50 ते 60 वर्षामध्ये कधी तसं संकट आपल्या आंबा बागायतदारांवर आलं नाही, आंबा शेतकऱ्यांवर आलं नाही. ते निसर्गामुळे आज आपल्याला आपल्या अंगावर आलेलं आहे. म्हणजे काही काही भागांमध्ये तर शेती साहेब, जिथे 600-700 पेट्या निघायच्या दरवर्षी, एवढी तीव्रता. म्हणून शासन म्हणून आतापर्यंत आम्ही काय केलं आणि पुढे आम्ही काय करणार आहे, थोडी माहिती आपल्याला द्यायला आलेली आहे. कारण आज मत्स्य व्यवसाय खात्यासंदर्भात होणार आहे, पण तरीही मी विचार केला, ज्या लोकांमुळे, ज्या सिंधुदुर्गच्या लोकांच्या प्रेमामुळे आज मी विधिमंडळात मंत्रालयामध्ये बसतो, ती माझी जनता रस्त्यावर उतरल्यानंतर मी विधानसभेमध्ये बसू शकत नाही. म्हणून आवर्जून मी इथे आलेला, कारण का तुमच्या आशीर्वादामुळे मी तिकडे आम्ही सगळेजण तिथे बसलेला. आणि म्हणून एक निश्चिंत आहात तुम्ही सगळेजण, जे सरकार हे शब्दापलीकडे कृतीतून तुमच्या मागे गंभीर पद्धतीने उभा आहे, हा विश्वास मी तुम्हाला देणार. या अगोदर मंत्रालयामध्ये जेव्हा आपल्यातले काही आंबा बागायतदारांचे प्रतिनिधी मला येऊन भेटले, आमचे सगळेच होते, वेंगुर्ला, देवगडचे सगळे प्रतिनिधी होते, आणि तिथे ती चर्चा झाली
आणि तिथे जेव्हा काही जे प्राथमिक रिपोर्ट आमच्या कृषी अधिकाऱ्यांना काही काढले होते ते बाबा एकच मोहर आलं, दुसरंच मोहर आलं, तर त्या लोकांना सगळ्यांना विचार आम्ही त्या सगळ्या गोष्टीवर ह्यांच्या सकट मी आक्षेप घेतला. त्याच्यावर शेट्टी साहेब मला असं आहे का आक्षेप आहे त्या मंत्रालयामध्ये बसणारे जे अधिकारी आहेत ना, त्या महाराष्ट्रातली कधी कधी ही भौगोलिक परिस्थिती समजत नाही. उत्तर महाराष्ट्राचे निकास कोकणाला लावतात, विदर्भाचे निकास कधी कधी आमच्या कोकणाला लावतात. त्याच्यामुळे इथे वातावरणामध्ये होणारे बदल, भौगोलिक परिस्थिती, अन्य सगळ्यांची परिस्थिती बघताना कोकणासाठी निर्णय घेत असताना प्रत्येक खात्याने माझ्या दृष्टिकोनातून निकास लावलेच पाहिजे अशी भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही तिथे सांगितलं आणि म्हणून आलेला जो रिपोर्ट होता ज्याच्यामध्ये थोडीच नुकसान भरपाई दाखवली होती, तो रिपोर्ट आम्ही बदलायला लावला आणि आमच्या आदरणीय जिल्हाधिकारी मॅडमनी तो रिपोर्ट 90% नुकसान आपल्या सगळ्यांचं झालेलं आहे असं करून शासनाकडे पाठवलेलं आहे. म्हणजे आता सरकारकडे ही बातमी निश्चितपणे गेलेली आहे किंवा सरकारला विश्वास बसलेला आहे की आपल्या सगळ्या जणांचं 90% नुकसान झालेलं आहे. म्हणजे आता त्याच्यामध्ये काही दोन विचार नाही. गेल्या 3 कॅबिनेट काल्पनिक 4.5 कॅबिनेट झालं. तिथे मी असो, आदरणीय गोगावले असेल, आमच्या आदिती टक्करे असतील मंत्री, आम्ही सगळ्या जणांनी कॅबिनेट झाल्यानंतर जेव्हा आपण ऐक्य वेळेचे विषय मांडू शकतो तेव्हा आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे परत एकदा लक्ष वेधलं की साहेब परिस्थिती वाईट आहे, सरकारकडे अंतिम रिपोर्ट आलेला आहे की 90% नुकसान झालेलं आहे, आपण लवकरात लवकर ह्याच्यावर नुकसान भरपाई किंबहुना चांगल्यातलं चांगलं पॅकेज हे जाहीर झालंच पाहिजे अशी भूमिका आम्ही सगळ्यांनी मंत्रिमंडळाच्या मध्ये घेतलेली आहे. मग त्यावर जसं शेट्टी साहेबांनी उल्लेख केला भाषणामध्ये की आदरणीय मुख्यमंत्र्यांनी या अधिवेशनाच्या काळामध्ये आंब्याच्या काजूच्या परिस्थिती संदर्भात त्यांच्या नेतृत्वाखाली बैठक आयोजित करण्याचा शब्द आम्हाला कालच दिलेला आहे. त्यानुसार माहिती मिळून आमची मंत्र्यांची बैठक होणार आणि मग त्याच्यामध्ये कोणाकोणाला ते आपण सगळ्या जणांनी नावं घ्या. आपण त्या बैठकीमध्ये जास्तीत जास्त प्रतिनिधी आपल्या आणण्याचा प्रयत्न करू जेणेकरून सरकारपर्यंत एकदा तीव्रता पोहोचले जेणेकरून आपल्याला काही मागे पुढे भरण्याची गरज लागणार नाही. आता पुढचा टप्पा काय होणार? एकदा 90% नुकसान कळलेलं असल्यामुळे आता वैयक्तिक प्रत्येकाचं नुकसान किती झालं, उदाहरणार्थ किरण टेंबोकरांचं किती झालं, मनी दळवीचं किती झालं, सतीश साहेबांचं किती झालं, प्रत्येकाला नुकसान भरपाई देण्यासाठी आता जसं यांनी पर हेक्टरी मागणी केलेली आहे, झाडाच्या मागे मागणी केलेली आहे, ती ठरवण्यासाठी जेव्हा ती टीम येईल तेव्हा आपल्याकडून जी जास्तीत जास्त आपण सहकार्य केलं तर प्रत्येकाला जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्यासाठी आपल्याला काही अडचण नाही. एक तुम्ही डोक्यात धरा, सरकार नाही बोलत नाहीये, आम्हाला जी नुकसान भरपाई द्यायची ती उद्या आम्ही कमी दिली तरी आपण बाळगण्याची आपला राखी निश्चित आहे, त्याला नुकसान तर झालेलं आहे. आम्ही कोणच बोलत नाही, कोण खोटं बोलतोय, उगाच पैसे मागताय असं कोणच बोलत नाही. म्हणून प्रत्येकाला नुकसान भरपाई मिळवायची असेल तर व्यवस्थित पद्धतीने सरकारी जे अधिकारी येतील त्यांना आपण सहकार्य करायचं. काही कमी जास्त असेल तर मी बसलो पाहिजे. नेहमी आमच्या राजू शेट्टी साहेब त्रास देण्याची तशी गरज नाही, आम्ही सगळे सक्षम आहोत तसे. ते कोल्हापूर येऊन सगळा त्रास करून घेणार हक्काने सांगू शकतात आणि त्यांनाही विश्वासात घेऊ. शेवटी ते मोठे नेते आहेत, देश पातळीवर खासदार म्हणून काम केलेलं नेतृत्व आहे, म्हणून त्यांचं मार्गदर्शन त्यांचं सहकार्य आपल्याला निश्चित पद्धतीने गरजेचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला विश्वास देतो त्यांच्या इन्शुरन्सच्या संदर्भात कोणते विषय आहेत, अन्य जे काही विषय आहे मी तुम्हाला सरकारच्या वतीने मी विश्वास देतो सरकार कुठेही कमी पडणार नाही. लवकरात लवकर तुम्हाला मदत देऊ, तुम्हाला परत रस्त्यावर उतरण्याची गरज भासणार नाही एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ हा विश्वास तुम्हाला देतो. नाही तर तुम्ही आणि आम्ही आहोतच. आता एवढं सोशल मीडियाचा जमाना आहे, कोण काय खोटं बोलून जाऊ शकत नाही. लगेच तुम्ही व्हिडिओ दाखवाल मला काय होत आहे, काय भाषण गावात लावणी केली, कुठे झाली आपली मदत नाही. आपण पारदर्शक पद्धतीने काम करणारे लोक आहोत. त्याचबरोबर आदरणीय राणे साहेबांनी काही दिवसा अगोदर जसे शेट्टी साहेब दिल्लीला गेले, आपले खासदार
मंत्र्यांनी स्वतः बोललेले आहे, पत्रही दिलेलं आहे आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये अजून एक शिष्टमंडळ दिल्लीला जाऊन कृषी मंत्र्यांना पण भेटून केंद्र आणि राज्याची मदत एकत्र म्हणून आपल्या आंबा शेतकऱ्यांना कसं भेटेल यावर आम्ही सगळेजण लक्ष घालून जास्तीत जास्त मदत करणार आहोत. म्हणून त्याच्याबद्दल निश्चित करा. दोन्ही बाजूने किंवा चारू बाजूने आता तुम्ही जिल्हा बँकेची पण मदत करू, जो जितकं शक्य मदत करू शकतो तेवढी मदत आपल्याला करण्याची तयारी आमच्या सगळ्यांची आहे. नकारात्मक कोणच नाही, कोणच बोलत नाही. फक्त आपली जे काही सहकार्य असेल ते सहकार्य आपण सगळ्यांना करतच आहात, करणार आहात. आम्ही विरुद्ध तुम्ही हे आपण आहे. आपण कोकण म्हणून बोलतोय, आपण सिंधुदुर्ग म्हणून बोलतोय. जिल्ह्यातील आजच्या आंबा काजू बागायतदारांच्या मोर्चात शेतकरी नेते राजू शेट्टींनी सरकारवरती निशाणा साधलाय. यावेळी शेट्टी यांनी सरकारला मागण्या पूर्ण करण्यासाठी 22 तारीखपर्यंत मुदत दिली, अन्यथा मुंबई गोवा महामार्ग बंद करू असा इशाराही दिला आहे. सरकारी वाईटच असतं, कुठल्याही पक्षात असो त्याला वाकवावं लागतं. आता ते वाकवण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये आहे. पण आपलं कसं झालंय, कस्तुरी मुलगासारखं झालंय. आपल्या बिंबीत कस्तुरी आहे पण वासाच्या दुसऱ्याच वासाच्या मागे आपण लागायला लागलो. हे नको. तेव्हा आता पालकमंत्र्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांच्यावर भेटतो, चर्चा करतो. मुख्यमंत्र्यांना भेटायला आम्ही कधी भेटू शकतो. फक्त मुख्यमंत्र्यांना भेटलं त्यांच्यावर बैठक करणं हा आमचा उद्देश नाही आहे. त्याच्यानं आम्ही ओरडून जाणार नाही. आम्हाला निर्णय पाहिजे. आम्हाला काय पाहिजे? निर्णय पाहिजे. आणि तो निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे, म्हणून मुख्यमंत्र्यांना भेटायचा आहे. पण काही संविधानिक गोष्टी सुद्धा लक्षात घेतल्या पाहिजे. सध्या विधानसभेचं अधिवेशन चालू असल्यामुळं मुख्यमंत्र्याला किंवा मंत्र्याला कुठल्याही सभागृहाच्या बाहेर कुठलाही धोरणात्मक निर्णय जाहीर करता येत नाही. ते आपण समजून घेतलं पाहिजे. पण सभागृहात जाहीर करा ना. आम्हाला चर्चेला सुद्धा बोलवू नका. आमच्या ज्या मागण्या आहेत उद्याच जाहीर करून टाका सभागृहात. आमचं काय म्हणतात, आम्ही येतच नाही. मुंबईला कशाला त्याला रिझल्ट जाऊन यायचं. आम्ही येत सुद्धा नाही. फक्त सभागृहामध्ये मुख्यमंत्री जाहीर करून टाकावं. आणि त्यासाठी आपल्याला आता सरकार एक पाऊल मागे घेऊन इथपर्यंत पालकमंत्र्यांना पाठवलं. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. महात्मा गांधींनी आपल्याला शिकवलेलं आहे, चळवळ करत असताना कधी चर्चेचे दरवाजे बंद करायचे नाही. चर्चेचे दरवाजे उघडेच ठेवायचे. कारण शेवटी मार्ग हा चर्चेतून निघत असतो. हे काही लढाई नाही, हे काही युद्ध नव्हे. कुणी जिंकलं कुणी हरलं म्हणाला. आणि म्हणून ठीक आहे, पालकमंत्री इथे येतात, भूमिका मांडतात, चांगली गोष्ट आहे. आम्ही त्यांचं स्वागतच करतो. त्याने आता इथल्या सगळ्या जनतेचा, इथल्या शेतकऱ्यांचा आक्रोश निश्चितच मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालतील असं अपेक्षा आहे. पण सरकार हे अजगरासारखं हळूहळू पुढे सरकत असतं. मग अजगराला वेळ द्यायचा का? कारण काय झालंय की इथं औषध दुकानदार मागे लागलेल्या वसुलीसाठी तो म्हणतोय तुमचा आंबा येत नाही, काजू येत नाही, उधारी भरून टाका. बरोबर आहे की नाही? मग त्याला आता काय करायचं? मी सगळ्या या औषध दुकानदारांना आणि त्यांच्या कंपन्यांच्या प्रतिनिधींना सांगतो, मगाशीच मी सांगितलं, जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, देणं घेणं पिकलं असं म्हणायची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. पण पुढचा सरकार काय निर्णय घेतय याचा वाट बघूपर्यंत, हे करेपर्यंत एकाही औषध दुकानदारानं एकाही शेतकऱ्याला अजिबात त्रास द्यायचा नाही. शेतकरी एकजुटीचा मी काय सांगितलं? एकाही शेतकऱ्याला वसुलीसाठी त्रास द्यायचा नाही. आणि एखाद्यानं जर आगाऊपणा केलाच, मी माझ्या कोल्हापुरी भाषेत सांगतो, त्याच्या दुकानातलं सगळं सामान रस्त्यावर आलेलं असेल एवढं त्यांना लक्षात ठेवावं. जय भवानी, जय शिवाजी, शेट्टी साहेब यांचा हे करायला तुम्हाला जमेल का? मला या लागतंय. करा तुम्ही. निस्तराला मी आहे इथं समर्थ. जे काय होईल ते निस्तराला मी समर्थ आहे, चिंता करू नका. त्याचबरोबर बँकांना सुद्धा हाच इशारा आहे, सरकारचा निर्णय होईपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याला त्रास द्यायचा नाही.
आणि त्रास द्यायचा प्रयत्न केला तर वसुलीला आलेल्या गाड्या पेटवल्याशिवाय सोडणार नाही. आणि तोच निरोप माझा व्यापाऱ्यांना आहे. वाशीपर्यंत माझा निरोप जातोय. नाहीतर एकदा सकाळ जाऊन तुम्ही एक आपण एक गावाला जाऊन जाऊ. त्या सगळ्या व्यापाऱ्यांना सांगतो व्याज तर देणार नाहीच. उचल दिलेल्या मुद्द्यावर व्याज तर देणार नाहीच यावर्षी. पण मुद्दलात किती कमी करायचं हे ठरवावं लागेल. मुद्दलात किती कमी करायचे हे ठरवावं लागेल. नाहीतर वसुली करायचं जर तुमच्यात दम असेल तर याच वसुलीला बघू कशी वसुली होते. ही भूमिका आपण घ्यायची का? एकच शेट्टी राजू शेट्टी, एकच शेट्टी राजू शेट्टी, शेतकरी एकजुटीचा विजय असो. अरे आपल्या आंब्याच्या जीवावर आपल्या काजूच्या जीवावर यांनी बंगले बांधले. आम्ही अजून चिंध्या भरत बसलोय. पायातल्या चपला बदलायला जमाना झालाय आपल्याला. पण दररोज अंगातला शर्ट बदलावा तसं गाड्या बदलायला लागल्या. ते कशाच्या जीवावर? तुमच्या आमच्या आंब्याच्या आणि काजूच्या जीवावर. मग एक वर्ष शेतकऱ्याला सूट दिली तर काय बिघडतंय काय? कणकावून सांगू त्याला आपण तुम्ही चिंता करू नका. पण हे कधी जमणार आहे? हे तुम्ही आम्ही सगळेजण एकत्रित आलो तर जमणार आहे. तर नाहीतर मी उभाटाचा, मी काँग्रेसचा, मी राष्ट्रवादीचा, मी शिंदे सेनेचा आणि कुठला पक्ष राहिलाय काय? पण त्याचा करून बघणार नाही त्याचा. आम्ही शेतकरी आहोत. आम्ही बागायतदार आहोत. आम्ही बागायतदाराच्या कराराला कर्म घेणारे शेतकरी आहोत. आणि आम्ही सगळे एकत्रित आहोत. आणि मला बागायतदारांना म्हणजे ज्यांचा 7/12 नावावर आहे म्हणून शेतकरी नाही, जे खरोखरच कर्म करारानं घेतात आणि ज्यांचा अधिकृत करार आहे त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. कारण त्यांचा खर्च झालेला आहे. 7/12 वाला काय नुसतं एक वर्ष त्याचं नुकसान झालं असेल, त्याला उत्पन्न मिळायला सांभाळ. पण इथं याचं पैसे गेले खिशातलं. मग कोण हकदार आहे त्याला मत्तीचा? ज्यानं पैसे घातलेत तो, काय ज्याच्या 7/12 नावावर आहे तो? पैसे घातलेत तो. दोन्ही दोघांनाही द्यायला पाहिजे काही नाही. तेव्हा त्या सगळ्या गोष्टी आपल्याला नीट कराव्या लागतील. ते नीट करून घ्यावं लागेल. ते जर नाही झालं तर आपल्याला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा लागेल. आणि हे लवकर व्हायला पाहिजे. त्यामुळं सरकारला मला वाटतंय 23 तारखेपर्यंत काहीतरी 25 तारखेपर्यंत आहे का अधिवेशन? कधीपर्यंत आहे? 23 पर्यंत अधिवेशन आहे. आणि अधिवेशनाच्या काळामध्ये सरकारनं काय जो निर्णय घ्यावा तो आम्हाला मान्य. आम्हाला नाही बोलवलं तर चर्चेला काय फरक पडत नाही. नाही जात आम्ही चर्चेला. पण आम्हाला मुंबईत कळलं पाहिजे की आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. आंबा काजू बागायतदारांच्या प्रश्नी रक्त सांडू पण मागे हटणार नाही. आता आरपारची लढाई असेल असं विधान राजू शेट्टींनी केलंय. आज सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयावर एक शेतकऱ्यांचा प्रचंड मोर्चा झाला. आमच्या मागण्या पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला कळवलेल्या आहेत. त्यातल्या प्रमुख मागण्या म्हणजे आंबा कलमाला 5,000 किंवा हेक्टरी 5 लाख रुपये आणि काजूला हेक्टरी 3 लाख रुपये नुकसान भरपाई आणि विम्याची मुदत 30 मेपर्यंत. त्याचबरोबर थकीत नसलं तरी सुद्धा आंबा बागायतदार आणि काजू बागायतदारांचं चालू कर्ज सुद्धा कर्जमाफीला पात्र धरावं यासारख्या महत्त्वाच्या मागण्यावर आम्ही निवेदन दिलेलं आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी सकारात्मकता दाखवलेली आहे असं पालकमंत्र्यांनी इथं येऊन सांगितलं. त्यामुळं शासनाला निर्णय घेत असताना थोडा वेळ द्यावा. आणि सध्या विधिमंडळाचं अधिवेशन चालू असल्यामुळं धोरणात्मक महत्त्वाचा निर्णय सभागृहावर घेता येत नाही. तो विधानसभा सदस्यांचा विशेष अधिकाराचा भंग होतो. म्हणून आम्ही संयमाची भूमिका घेऊन 23 तारखेपर्यंत म्हणजे 10 दिवस शासनाची वाट बघायचं ठरवलेलं आहे. या 10 दिवसामध्ये जर का सरकारनं काही ठोस निर्णय घेतला नाही, आम्हाला चर्चेला बोलवलंच पाहिजे असा आमचा आग्रह नाही. आम्ही सरकारच्या निर्णयाकडे वाट बघू.
आणि ज्या आमच्या मागण्या आहेत त्या सकारात्मक घेऊन त्या पद्धतीने निर्णय घेतला तर प्रश्न नाही. अन्यथा 23 मार्चला सकाळी 10 वाजल्यापासून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग बेमुदत आम्ही रोखून धरणार असा इशारा सरकारला दिलेला आहे. प्रमुख मागण्या काय आहेत? प्रमुख मागण्या आंबा कलमाला 5,000 रुपये किंवा हेक्टरी 5 लाख रुपये, काजूला हेक्टरी 3 लाख रुपये, त्याचबरोबर NDRFच्या नॉर्मच्या चौपट जसं 2019ला महापुराच्या काळात विशेष शासन निर्णय करून दिलेला होता तशी मदत, किंवा या नुकसान झालेल्या आंबा आणि काजू कलमावर जे चालू कर्ज आहे जे थकीत नाही आहे, कारण थकीत ते 30 मार्चला किंवा 30 जूनला होणार आहे, पण त्याच्या आधी पीक मात्र नष्ट झालेलं आहे, म्हणून ते चालू कर्ज जे थकीत नाही ती पूर्ण माफ, या आमच्या मागण्या आहेत. आणि या संदर्भामध्ये सरकार काय निर्णय घेणार आहे याच्याकडे आम्ही 10 दिवस लक्ष ठेवून राहू. अन्यथा आताची लढाई ही आरपारची असेल, निर्णायक असेल, रक्त सांडू, परंतु आता आम्ही मागे हटणार नाही. कोकणामध्ये तुम्हाला आश्वासन दिलंय, वाट बघण्याची विनंती केली आणि मुंबईत बैठकीचा आवाज. हो, म्हणूनच आम्ही 10 दिवस थांबलो, कारण माझ्या माहितीप्रमाणे 23 तारखेला अधिवेशनही संपतं, त्यामुळं अजून 10 दिवस थांबायचं आम्ही संयमाची भूमिका घेतली. मुळातच कोकणातला शेतकरी हा संयमी शेतकरी आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही 10 दिवस थांबतोय 23 मार्चपर्यंत. कदाचित ऊस उत्पादक असता तर थांबला नसता, पण कोकणातला शेतकरी संयमी आहे. साहेब, कोकणामध्ये दरवर्षी अतिवृष्टी होते, त्यावेळेला मात्र तुम्ही कुठे कोकणामध्ये कुठे येताना दिसत नाही, पण मात्र आंबा काजूदारांच्या बागायतदारांसाठी येताना तुम्ही पाहायला मिळत. काय सांगा? यापूर्वी सुद्धा अनेक वेळा मी आलेलो आहे, पण जरा कोकणातला शेतकरी उशिरा जागा झालेला आहे. भयान वादळ झालेलं होतं त्यावेळी मी आलेलो होतो, अनेक वेळा येऊन बैठका घेतल्या आहेत, पण आता उशिरा काय होणार, कोकणातला शेतकरी जागा झालेला आहे आणि पूर्ण ताकदीनं आम्ही कोकणातल्या शेतकऱ्याच्या पाठीमागे, एवढंच नव्हे तर भविष्यामध्ये मच्छीमारांच्याही मागं राहणार, पण ते सुद्धा शेतकरीच आहेत. औषधं आणि कीटकनाशक हे देखील निकृष्ट दर्जाचे असं काही सांगितलं. निकृष्ट दर्जाची कीटकनाशकं आणि औषधं शेतकऱ्यांच्या माथ्यावर मारलेली आहेत. त्याचा MRP आणि त्याची किंमत याचा काही ताळमेळ राहिलेला नाही. त्याची सुद्धा माहिती सगळी शेती खात्यानं घ्यावं आणि संबंधित बोगस कंपन्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा शेवटी कायदा हातात घेऊन आम्हाला त्याचा बंदोबस्त करावा लागेल असा इशारा आम्ही दिलेला आहे. आंबा काजू बागायतदारांच्या आक्रोश मोर्चाला वेंगुर्ल्यातील व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवून पाठिंबा दर्शवला आहे. पाहूयात. या ठिकाणी सुरू असलेल्या आंबा काजू बागायतदार शेतकऱ्यांच्या आक्रोश मोर्चाला या ठिकाणी वेंगुर्ल्यात पाठिंबा देण्यात आलेला आहे. संपूर्ण जी दुकानं आहेत ती आपली दुकानं, बाजारपेठेतील दुकानं बंद ठेवून या मोर्चाला पाठिंबा देण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता, जो आंबा काजू बागायतदार यांच्या जे नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात नुकसान भरपाई मिळावी यासाठी आक्रोश मोर्चा हा ओरोस या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आयोजित करण्यात आलेला आहे. आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी सुरू आहे.
आणि या आक्रोश मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी अनेक संघटना सुद्धा पुढे आलेल्या आहेत, अनेक लोकप्रतिनिधी सुद्धा सरसावलेले आहेत. शेतकऱ्यांचे जे नेते आहेत राजू शेट्टी त्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा सिंधुदुर्ग नगरी ओरोस या ठिकाणी सुरू आहे. मात्र इतरही जिल्ह्यामध्ये इतरही तालुक्यांमध्ये याचा पडसाद पाहायला मिळत आहेत. तालुक्यात व्यापारी संघटना सुद्धा या मोर्चाच्या पाठिंब्यासाठी सरसावल्या आहेत. विविध संघटना सुद्धा या मोर्चाच्या पाठिंब्यासाठी सरसावलेल्या आहेत. शेतकरी बागायतदार यांच्यासहित व्यापारी सुद्धा या मोर्चात सामील झालेले आहेत. वेंगुर्ले शहरामध्ये मी आता आहे आणि आपण माझ्या मागे बघू शकतात की आपली दुकानं पूर्णपणे बंद ठेवून या मोर्चाला व्यापाऱ्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि व्यापारी वर्ग जो आहे तो सुद्धा या ठिकाणी ओरोस या ठिकाणी या मोर्चासाठी दाखल झालेला आहे. त्यामुळे नेमकं आता आंबा काजू बागायतदारांच्या मागणीला कशा प्रकारे यश मिळतं आणि या मोर्चा कशा प्रकारे यशस्वी होतो हे पुढील काळात स्पष्ट होईल. मात्र जिल्ह्यात संपूर्ण या मोर्चाचे पडसाद आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्यापाऱ्यांनी सुद्धा आपल्या जी दुकानं आहेत ती बंद ठेवलेली आहेत आणि मोर्चात सहभागी झालेले आहेत. त्यामुळे नेमकं शासन या मोर्चाकडे कशा पद्धतीने बघतंय आणि कशा पद्धतीने आपले निर्णय शासन दरबारी जे शेतकरी बागायतदार जे सहभागी झालेले आहेत ते कशा प्रकारे शासन दरबारी आपले मागण्या या मान्य होत आहेत आणि कशा प्रकारे पुढील रणनीती असते हे पुढील काळातच स्पष्ट होईल. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचं सरकार शेतकऱ्यांच्या सोबत आहे हा विश्वास देण्यासाठी मी आज इथे आलो आहे असं सांगत लवकरच बैठक घेऊन आढावा घेण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं नितेश राणेंनी सांगितलं आहे. पाहूयात. मोर्चा काढलेला होता शेतकऱ्यांनी, त्यांना भेट देऊन तुम्ही आश्वासन देखील दिलेलं आहे. बरोबर आहे. सरकार आंबा आणि काजू शेतकऱ्यांबरोबर आहे हा विश्वास देण्यासाठी आम्ही आलेलो होतो. आदरणीय मुख्यमंत्री अतिशय सकारात्मक आहे. जे काही 90% नुकसान आमच्या आंबा बागायतदारांचं झालेलं आहे, काजू उत्पादकांचं झालंय, त्यांच्या मागे सरकार उभा आहे हा संदेश घेऊन मी इथे आलेलो आणि तो विश्वास दिलाय. त्यांच्या मागण्यांसंदर्भात आदरणीय मुख्यमंत्र्यांनी कालच कॅबिनेटमध्ये आम्हाला विश्वास दिलाय की काही दिवसांमध्येच या बद्दल मंत्रालयामध्ये बैठक घेतली जाईल आणि या बाबतीचा पूर्ण आढावा घेतला जाईल आणि मदत कशी द्यायची, किती द्यायची ठरवणार. आंबा काजूला हमीभाव मिळाला पाहिजे, तसंच फळ संशोधन केंद्रात कुशल अधिकारी हवेत अशी मागणी संदेश पारकर यांनी केली आहे. आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा बागायतदार, काजू बागायतदार शेतकरी हे मोठ्या प्रमाणामध्ये हे रस्त्यावर त्या ठिकाणी उतरलेले आहेत. आसमानी जे संकट, जे नैसर्गिक संकट कोकणावर आणि सिंधुदुर्गावर जे आलेलं आहे त्याच्यामुळे फार मोठं शेतकऱ्यांची नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी सरकारला एवढंच सांगतोय की मोठ्या प्रमाणात शासनानं नुकसान भरपाई त्या ठिकाणी द्यावी. त्याचबरोबर जो आमचा आंबा आणि काजू हे जे पीक आहे या पिकाला त्या ठिकाणी हमीभाव द्यावा. कारण हा हमीभाव जोपर्यंत मिळत नाही, जसा पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये कापूस असेल, ऊस असेल, द्राक्ष असतील, कांदा असेल, अशा पिकांना त्या ठिकाणी हमीभाव दिला जातो. हमीभाव दिला जातो त्याचबरोबर शेतकऱ्यांना बोनस पण दिला जातो. पण तशा प्रकारचं कोकणामधलं जे मुख्य शेतपीक आहे, आंबा आहे, काजू आहे, याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी अशा प्रकारे हमीभाव दिला जात नाही, नुकसान भरपाई दिली जात नाही, बोनस दिला जात नाही. आणि त्याचबरोबर जी फळ संशोधन केंद्र आहेत या फळ संशोधन केंद्रामध्ये ती अत्याधुनिक व्हायला हवीत आणि अत्याधुनिक होण्याच्या बरोबर त्या ठिकाणी कुशल असा तो अधिकारी आहे ज्याला त्याच्यामधली माहिती आहे, अशा प्रकारचा अधिकारी त्या फळ संशोधन केंद्रामध्ये असला पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे त्या ठिकाणी तसे निर्णय झाले पाहिजेत. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं शेतकऱ्याची फसवणूक होते, जी कंपन्या आहेत ज्याच्यासाठी फवारणीसाठी म्हणा, खतासाठी म्हणा किंवा जे औषधसाठी ज्या ठिकाणी शेतकरी त्या ठिकाणी फवारणीसाठी औषधं घेतो, कीटकनाशक घेतो आणि त्या ठिकाणी ती मारल्याच्या नंतर त्याचा परिणाम ते बोगस निघतं, ते रसायन, ते केमिकल आणि त्याचा जो भुर्दंड आहे तो त्या ठिकाणी बागायतच्या मालकाला त्या ठिकाणी पडतो. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे. जे अशा प्रकारची बोगस रसायनं विकतायत, केमिकल्स विकतायत, त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. हा एक त्याच्यामध्ये प्रमुख मुद्दा आहे. आणि शेतकऱ्यांना माझा जो आंबा काजू बागायतदार आहे याच्यामुळे या जिल्ह्याचं, या राज्याचं, या कोकणचं अर्थकारण चालतं. त्यांनी स्वतःच्या खिशातनं पैसे टाकलेले आहेत, बँकांमधनं कर्ज घेतलेली आहेत आणि त्याचबरोबर
जो उत्पादनावर खर्च केलेला आहे तो सुद्धा खर्च आज निघत नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे आणि त्या न्याय मिळण्यासाठी हा जो मोर्चा आहे हा इतक्या त्या ठिकाणी निघालेला आहे. आणि मला सरकारला सांगणं आहे की हा जनतेचा जो आक्रोश आहे, शेतकऱ्यांचा जो आक्रोश आहे, याचा विचार करून मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळेल. कोकणातील शेतकरी स्वतःहून काही मागत नाही, मात्र आता तशी परिस्थिती आहे. त्यामुळे सरकारनं ठोस निर्णय घेतला पाहिजे असं विधान राजन तेलींनी केलं आहे. आज जे लोक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेत, खरं म्हणजे त्यांच्या एकजुटीला मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजे. कोकणातली मंडळी पहिल्यांदा कधी स्वतःहून मागत नाही आणि म्हणून शासनाने ह्याचा विचार केला पाहिजे की जी काही परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे, आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, त्यांच्या संदर्भात आणि ठोस निर्णय ह्याच्या संदर्भात तर घेणं गरजेचं आहे. तर लोक हवालदिल झालेत. आज जो त्यांचा आकडा गेला तो 80% आहे, परंतु अशीच जर उष्णता राहिली हा 90%च्या पुढे आकडा जाईल. याच्यात कुठल्याही पक्षाचा विषय नाही आहे. इथले शेतकरी बागायतदार सगळे एकत्र झालेले आहेत, त्या पक्षाविषय नाहीत. मी पण एक बागायतदार म्हणूनच या ठिकाणी आलेलो आहे. ते माझी या सगळ्यांच्या माध्यमातून एक विनंती आहे शासनाला की जास्तीत जास्त निधी या माध्यमातून आपण द्यावे. कधीच आमच्या कोकणातल्या लोकांनी आपल्याकडे काय मागितलेलं नाही, स्वतःहून या ठिकाणी द्यावं अशा प्रकारची विनंती मी माननीय शासनाला या ठिकाणी करतोय. आंबा काजू नुकसानीबाबत सरकारनं अजूनही पंचनाम्यांचे आदेश दिले नाहीत, अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. आमचे जिल्हा परिषद सदस्य संजय नाईक असतील, जिल्हा परिषद सदस्य विजय नाईक असतील, गंगाराम सडवेलकर असतील, सुशांत नाईक आहेत. आम्ही सगळे या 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 ठिकाणी आपण बघितलं असाल की सिंधुदुर्ग जिल्ह्यातले पहिल्यांदा शेतकऱ्यांची एकजूट या ठिकाणी आहे. सरकारने याबाबत सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे. या सरकारने गेल्या अनेक वर्षामध्ये आंबा काजूंनी कधीच मदत माहिती नव्हती, परंतु यावेळी 90%पेक्षा पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि अजूनही सरकारने पंचनाम्याचे आदेश दिले नाही आहेत. त्याचबरोबर सरकारने बजेट सुरू आहे. या बजेटच्या अधिवेशनामध्ये सरकारने खरेदी वास्ते घोषणा केली पाहिजे होती की आंबा काजूंना काहीतरी हेक्टरी मदत या ठिकाणी जाहीर करा. आणि त्यामुळे आजही सरकारने या संदर्भात विरोधाची भूमिका म्हणून आमच्याकडे बघू नये, तर सकारात्मक भूमिका म्हणून बघावी. आणि शेतकरी जर टिकला पाहिजे, व्यापारी टिकला पाहिजे, या जिल्ह्याचं अर्थकारण टिकलं पाहिजे, तर आपल्याला ह्यावेळी सकारात्मक करून जास्तीत जास्त मदत करण्याचं काम या ठिकाणी सरकारने घेतलं पाहिजे. जिल्ह्यातील आजच्या आंबा काजू बागायतदारांच्या मोर्चात जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांनी उपस्थिती दर्शवली. नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या पाहूयात. आपण बघतोय की सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदारांचं जे नुकसान झालेलं आहे आणि त्याच अनुषंगाने हा जन आक्रोश मोर्चा या सिंधुदुर्ग नगरीमध्ये काढण्यात आला आहे. राजू शेट्टी या जे शेतकऱ्याचे नेते आहेत ते या आंदोलनाचं नेतृत्व करत आहेत. आपण बघतोय ही मोर्चाला सुरुवात झाली आहे. मोठं पॅन राजू शेट्टी आपल्या सोबत आहेत. एकंदरीत आपण पाहतोय जे मोर्चाचं नेतृत्व करतात राजू शेट्टी या मोर्चाचं नेतृत्व करतात. हजारो लोक इथे आलेले आहेत. काय सांगाल? नैसर्गिक आपत्तीमुळं शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आंब्याला 10% सुद्धा पीक नाही, तीच अवस्था काजूची आहे. आणि ही जी आपत्ती आलेली आहे याला शेतकरी जबाबदार नाही आहे. वातावरणामध्ये जे फेरबदल झालेले आहेत, पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे, त्याचेही सगळे परिणाम आहेत. मग असं असताना शिक्षा एकट्या शेतकऱ्यालाच का? तेव्हा केंद्र सरकारचे राष्ट्रीय आपत्ती निवारण कोष असेल, राज्य सरकारचं आपत्ती व्यवस्थापन असेल, यांच्या माध्यमातून एक भरीव असं पॅकेज काजू आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. कलमाला 5,000 रुपये किंवा हेक्टरला 5 लाख रुपये किंवा काजू उत्पादकाला हेक्टरी 3 लाख रुपये एवढी मदत दिली तरच शेतकरी सावरू शकतो. म्हणून हा मोर्चा आहे. नितेश राणे यांनी असं सांगितलं होतं की हा मोर्चामध्ये मी सहभागी होऊ शकतो आणि एकंदरीत आपण शासनाची मदत करतोय असं सांगतात. शासनाच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत. निर्णय घ्यावा सरकारनं, आमचं काही म्हणणं नाही. पालकमंत्र्यांनी इथं येऊन सांगितलं काही नाही, आम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही आणि किती तारखेच्या आत शेतकऱ्याला मदत मिळेल ही घोषणा करावी, आमचं काही म्हणणं नाही. किती जण ह्या मोर्चामध्ये किती जण सहभागी झाले आतापर्यंत? मोठ्या संख्येनं शेतकरी आलेले आहेत आणि तुम्ही बघतायच
आता मी एखादा आकडा सांगणं म्हणजे त्याच्यावर आणि चर्चा व्हायला नको. शेतकरी मोठ्या संख्येनं आलेला आहे. शेतकरी मोठ्या संख्येला आलेले आहेत. राजन तेली देखील आहेत. तेली साहेब मोर्चामध्ये सहभागी झालात. जे आता राजू शेट्टींनी भूमिका मांडली ही सगळ्या जिल्ह्यातल्या बागायतदारांची भूमिका आहे आणि पहिल्यांदा आणि म्हणून 13 अंशापेक्षा सुद्धा खाली तापमान हे आलेलं आहे आणि म्हणूनच आंब्याची आणि काजूची मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई झाली आहे. ती नुकसान भरपाई मिळावी हीच सगळ्यांतर्फे लोकांची विनंती आहे. याच्यात कुठला राजकीय प्रश्न नाही आहे. इथल्या बागायतदार आणि शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. राजकारण कुठलं नाही. नाईक साहेब काय सांगाल एकंदरीत? सरकारने आजच्या मोर्चाकडे सकारात्मक बघावं आणि सरकारने लवकरात लवकर मदत जाहीर करावी. नाहीतर याच्यापुढे सरकारमुळे तीव्र रोष लोकांमध्ये झालेला आहे आणि तो कधीतरी रस्त्यावर येईल. पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. एकंदरीत राज्य शासन देखील पाठीशी आहे. बजेटचा विषय संपत आला, अजूनही पंचनामे आहेत, त्यामुळे आश्वासनाचा काय उपयोग आहे? आता काही उपयोग आहे असं देखील सांगतात. आपण बघतो की मोठ्या संख्येने शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत आणि आता हा मोर्चा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. कॅमेरामॅन साहिल दहिबावकरसह उमेश बुचडे, सिंधुदुर्ग नगरी, ओरोस. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आंबा काजू बागायतदारांना नुकसान भरपाई तातडीने द्या. राजू शेट्टींची सरकारला 22 तारीखपर्यंत मुदत. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी, पालकमंत्री नितेश राणेंची ग्वाही. आणि सरकारनं अजूनही पंचनाम्यांचे आदेश दिले नाहीत, वैभव नाईक यांचं टीकास्त्र. बातमीपत्राला वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.